एकदम फ्रेश हा कुठं अगदी लाले लाल काय काय बोनलेस आणलंय. हा बोनलेस काय आणि हे फ्राय साठी आणलंय. आता एक बाजू शिजली आणि आता दीपाली पलटून घेता आणि दुसरी बाजू शिजवून घेता. आता दोन्ही कुठं पलटी मारल्या ना दीपाली मस्त अगदी सरसरीत भाजता स्मेल इलो हा एकदम भारी. सुरमईचा सार लय दिवसाने आम्ही सुरमईचा सार करतो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर म्हणजे भावी जियाक सुरमई बिर्याणी खाऊचो हटिलो म्हणजे माका पण भावी जिया आणि मी आमका सुरमई बिर्याणी खाऊची त्याच्यासाठी मी दीपालीक सांगितलंय. तर दीपाली सुरमई बिर्याणी बनवून तयार झाला. तर आता मी मार्केट का जात आहे आणि सुरमई घेऊन येते. तर मंडळी आता सुरमई हाडूक जात आणि म्हाका लय काम आहे सुरमई बिर्याणी बनवच्या. तरी मी पटकन तुमका क्यूओस्किनची माहिती सांगते कारण लय लोकांचे मेसेज असतात की क्यूओस्किनला आमका सांगा म्हणून. तर लय दिवस झाले मी क्यूओस्किनला सांगले ना, त्याच्यामुळे लय जणांचे मेसेज होते. लगेच मी तुमका सांगते कारण म्हाका पण लय काम असतात सुरमई बिर्याणी बनवची. तर मंडळी पावसाळा तर गेलोच हा सध्या आणि त्याच्यामुळे धूळ एवढी वाढली हा ना इकडे आणि धूर पण हा. त्याच्यामुळे धूळ आणि धूळ याच्यामुळे पोल्युशन पण लय वाढला. डोंबिवलीत बाहेर रस्त्यावर गेलाच ना तर लय पोल्युशन झालेला आणि पोल्युशनमुळे आपल्या स्किनवर लय परिणाम होतात. पिंपल्स येतात, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स होतं आणि स्किन खराब होता. तर माझं डर्मॅटचं सेशन होतं क्यूओस्किनचं कारण 1 वर्ष झाले मी क्यूओस्किनचे प्रोडक्ट वापरतं. तर त्यांना मी विचारलंय की आता पोल्युशन वाढतं तर माझ्या स्किनवर काय परिणाम होईल काय, त्यासाठी काय करायचं. तर ते बोलले की तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय ना तेच कंटिन्यू ठेवा, तुमच्या स्किनसाठी चांगले आहे. तर मी दाखवते तुमका प्रोडक्ट. हा माझा किट हा क्यूओस्किनचा आणि माझे प्रोडक्ट पण तुमका दाखवत आहे. तर हे माझं फेस वॉश हा, त्याच्यानंतर सनस्क्रीन हा हे बघा आणि माका पिंपल्स होते त्याच्यासाठी पिंपल्ससाठी क्रीम दिलेली आणि एक मॉइश्चरायझर हा जो आम्ही रात्रीचा लावतोय आणि त्याचबरोबर स्किन रिपेअरसाठी ना हे टॅबलेट दिलेले आहेत माका. असे माझे 5 प्रोडक्ट आणि ह्या 5 प्रोडक्टचा किट हा ना माझा त्याची प्राइस आहे 2100 रुपये. 5 प्रोडक्टने 98% लोकांना 3 आठवड्याचा फरक पडला. त्याच्यामुळे मी पण हे मागवलं आणि प्रत्येकाचे प्रोडक्ट वेगवेगळे असू शकतात. जे माझ्या तेच तुमका इथलं असं ना तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेम तुमका प्रोडक्ट पण वेगळे असू शकतात. तर क्यूओस्किनचे प्रोडक्ट तुमका हवे असले तर ते मागवायचे कसे, तर क्यूओस्किनचा ॲप हा जे प्ले स्टोर मधून तुम्ही डाउनलोड करू शकता. नाही तर आम्ही कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन करू, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देऊ, त्यातून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर मोबाईल नंबर तुमचं विचारतील, तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP येईल आणि ॲप चालू होईल जसं बाकीच्या ॲपमध्ये होतं तसंच नॉर्मली. आणि त्यानंतर तुमका ते स्किनचे तुमचे प्रॉब्लेम जे काय असतील ते विचारतील आणि तुमचे स्किनचे फोटो मागतील, फ्रंट साईडचे आणि लेफ्ट साईड आणि राईट साईडचे असे 3 फोटो मागतील. ते फोटो द्यायचे. तुमचे स्किनचे फोटो आणि तुमचे स्किनचे प्रॉब्लेम हे अॅनालाइज होऊन तुमचा किट कस्टमाइज होऊन येईल आणि ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी. ह्या आमचं कुपन कोड हा family100 तो तुम्ही यूज केला तर तुमका तुमच्या प्राइसवरती 100 रुपये सूट मिळून जाईल आणि ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी. ह्या डिलिव्हरी चार्जेस ह्यांचे काहीच नाही. बरं ह्यांचं केलेल्यानंतर ते तुमका विसरून जाणार नाही. त्यांचं दर आठवड्याला फॉलोअप असता आणि मंथली एकदा स्किनचं चेकअप असतं म्हणजे तुमच्या स्किनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली की नाही ते बघणार. त्यानंतर ते प्रोडक्ट तुमका सूट होतात की नाही ते पण ते चेक करणार. त्यांच्या ॲपमध्ये डाएट टिप्स पण दिले जातात, ते तुम्ही फॉलो केला तर तुमका त्याचं फास्ट रिझल्ट मिळाल. आणि तुम्ही बाहेर डर्मॅटॉलॉजिस्टकडे गेला तर तुमका कन्सल्टेशन फी द्यायची पडणार, 500 ते 600 रुपये घेतील. पण ह्यांच्या ॲपमध्ये कन्सल्टेशन फी कायच नाही, फ्री ऑफ कॉस्ट. तुम्ही काही विचारू शकता, तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते डर्मॅटॉलॉजिस्ट काही विचारू शकता. हिवाळा येतात त्याच्यामुळे मी तुमका माझं मॉइश्चरायझर हा ना लावून दाखवत आहे. हे बघा, हा मॉइश्चरायझर हा त्यांचा. आणि जास्त घेऊची गरज नाही कारण ह्याच्यात थोडासा घेऊन पण ह्यांचा ना इफेक्टिव्ह हा. हे मॉइश्चरायझर तुम्ही रात्री लावलात ना की तुमचं चेहरा अजिबात फुटणार नाही, थंडी म्हणजे ड्राय नाही पडणार, एकदम असं व्यवस्थित होणार. तर थंडीमुळे लय स्किन ड्राय वगैरे पडता तर अजिबात ड्रायनेस नाही होणार, एकदम असं मॉइश्चर राहतो चेहरा तुमचं. तर चला हेंका पण जाऊ दे सुरमई हाणू का आणि माका पण बिर्याणी बनवची लय कामावर. तर म्हणजे फिश मार्केट का तर येईल तर सुरमई मोठी भेटता काय बघूया, म्हणजे कुठं हवीयात आपल्या ती भेटतात काय बघूया. चला, आज जास्त गर्दी नाही दिसत हा बुधवार त्यामुळे आज जास्त गर्दी नाही आणि मी लवकर पण येईल तर चला बघूया. तर म्हणजे सुरमईसाठी तर हा येईल बघूया. विनोद भाऊ आहे तिकडे, काय सुरमई कापलेली आहे बघा. सुरमई एकदम मोठमोठे हा. हे कसे देणार सुरमई काय 1500 का एक? ओके, किती किलोची आहे साधारण? 2 किलोची. आणि मुशी लय मोठी आहे बघ, बापरे मुशी तर लयच मोठी आहे. त्यांचे पीस कसे देणार?
500चे 3 आहे. किती? 500ला 3 आहे. 500ला 3. बापरे, हे 500चे 4 करून द्या ना. आहेत हे तुम्ही कॉस्को शिल्लक आलो ना एकदम फ्रेश हा. चार तुकडे करून घेत आहे हे बघ. म्हणजे सारासाठी होते. बस बस अजून एकाचे. तर हे काटे वगैरे काढून घेतले. हे असू दे काटे, हे सारासाठी हवे. तर बिर्याणीसाठी हवे त्याचे काटे काढून घेतले आणि हे बाकी सारासाठी. आणि ते अख्खी हत ते फ्रायसाठी. त्या दिवशी कोलंबी चांगली होत्या खाली. ते बॉईल केलं तर बघितला का व्हिडिओ? सी फूड बॉईल बघितला? हा, मके वगैरे टाकले ते आवडले. कोलंबी भारी होती, फ्रेश होती. पापलेट पण एक नंबर होता, सर्वच भारी होता. तर मंडळी सुरमईची कुटा हाणून दीपालीच्या हस्ते मी दिलेले आहे. हस्ते नाही, सुपूर्त केलेले आहे. आणि हा दीपाली उघडून बघता. तर म्हणजे बघू शकता अशी बघा सुरमईची कुटा अगदी लाले लाल. काय काय बोनलेस आणलंय. हा, बोनलेस काय. आणि हे फ्रायसाठी आणलंय ही कुटा. ही बोनलेस ही मी ह्याच्यासाठी आणलंय आपल्या बिर्याणीसाठी. हा, मग तेच मध्ये काटे बोनलेस नाही, काटेलेस. आणि ही मी ह्याच्यासाठी आणलंय सुरमई बिर्याणीसाठी. ह्याच्यातले काटे काढून घेतो. ते फ्री मध्ये दिलेले आहेत ते. नाही रे, ह्याच्यात काटो. हा हे बघ, ह्याच्यात दिसता बघ. हे बघ ह्याच्यात तुकडे छोटे आहेत ना. काटो. हा, ह्याच्यात पण काटो आहे बघ. मग ते हे बघ, ह्याच्यात काटे नाही आहेत. हा काटो. हा, मग तो काढ आहे. बाकीचे आहेत बघ, बाकीचे काढलेले आहेत बघ. हा, तो काट. ही 2 मोठी कुटा आहेत, त्याची काटे काढून 4 तुकडे करून मी बिर्याणीसाठी आणलंय. हे सारासाठी आणलंय. आणि ही कोलंबी फ्री मिळालेली आहे. आणि हे 2 कुटा फ्रायसाठी. आणि हा दीपालीने सारासाठी मिरचे आणि धने उगत घातल्यानं. तर आता दीपाली दुकाला मोठा टास्क आणि टास्क दिलेलो साफ केलेला. आता तुका काय करूचा नाही, फक्त आता हे धुवून घेऊचा. तर मंडळी दीपालीन हाय सर्व महावरा धुवून घेतल्या ना, सर्व कुटा धुवून घेतल्या ना. ही बघा मस्त एकदम फ्रेश केल्या ना. आणि आता मीठ घालून ठेवता. ही फ्रायसाठी, बिर्याणीसाठी आणि ही सारासाठी. तर असे हे 3 वाटे दीपालीने काढल्या ना. आणि बिर्याणी का लिंबू टाकते. हा, बिर्याणीसाठी लिंबू टाकता. लिंबू पेल्या दीपालीन बाबा. दीपालीन तेल तापत ठेवल्या ना. हे बघा. आणि बिर्याणीची तयारी सुरू केल्या ना. तमालपत्र कमाल करते हो पांडेजी. आहे गे लय उडता. तेल उडाला माझ्या मोबाईलवर. हे काय फरिश्ता काय बरिस्ता काय ते बारीक कापलेला उभो कांदो. 2 हरे कांदे. आणि बिर्याणीत मागे कोणीतरी सांगितले ती बरिस्ता वगैरे टाकतात म्हणून. पण त्या डीप फ्राय असता, जास्त तेल असता म्हणून आम्ही टाकत नाही. ती काय चवीसाठी असता. ती चवी आमका गरज नाही त्या चवीची. जेवढा हेल्दी होईल तेवढा आम्ही बघतो. आणि फूड कलर पण मिळतात. येल्लो आणि रेड पण आम्ही आणू शकतो, ते टाकू शकतो. पण आम्ही अवॉइड करतो की कलर नको. तुमका कलर हवंच तर तुम्ही हळद नाही, केसर. केसर हा, पण मासे असतात. पण पाण्यात पण केसर बुडवून तुम्ही कलर बनवू शकता. पण ठीक आहे, आम्ही नाहीच बनवत. कलरचा गरज नाही, नॅचरल कलर. आणि जिया आमचा आता क्लासवरून इलेला घरात. आणि हा आहे दूध काढलेला, नारळाचा दूध. बिर्याणीत आम्ही टाकणार. आणि हा दीपाली नारळाचा दूध पण काढल्या ना. हा बघा, तुम्ही बघू शकता. 1 वाटी बस झाला, तेवढंच हवं. आता जास्तच काढलंस तो. किती? अर्धू कसा का? 1 नारळ. अर्धा वा. ओके. हा, पेलोवर हवा ना आपल्या. जाडच हा, मस्त प्युअर दूध वाटता.
आणि बरोबर दीपालीने एक वाटी 1 किलो दूध काढल्या ना. बरोबर काढलं. हे काय जाड आहे का लागलं? जाडा मस्त. नारळाचं दूध आहे लोक कन्फ्युज होते. गायचा दूध आहे का म्हशीचा दूध आहे? नारळाचा दूध आहे. आणि त्याच्यात ह्या खोबरा पेकूचा कांदो टाकल्यानं त्याच्यात आला लसूणची पेस्ट दीपालीने बनवून ठेवल्या नव्हती. हे बघा छोटे चमचे 2 कांदो शिजू दे. कांदो शिजल्यानंतर त्याच्यात टोमॅटो ना. हा कांदो आला लसूण पेस्ट असं या टाकल्या ना दीपालीन. आणि कमाल केल्या ना. हा सॉरी कमाल नाही तमालपत्र केल्या ना दीपालीन. कांद्याचा वेळ लागतो शिजू. आता कांदो शिजलो काय ठीक आहे मग लगेच होईल. टोमॅटो पण लगेच शिजतात त्याचा वेळ नाही लागतो. आणि ते मिक्सर लावून ठेवल्या ना दीपालीन. साराची तयारी केलेली आहे. झालो शिजलो कांदो. हय साराक पण उकळी येतात. आता याच्यात मासे टाकीत आणि हय पाण्यात पण उकळीलो. हय आता दीपाली भात टाकीत. आणि त्याच्यात काय काय दीपाली टाकलंस? काळी मिरी लवंगा वेलची आणि तमालपत्र. ओके या सर्व टाकलं ना. त्याच्यात येऊ बासमती राईस. प्लेन राईस पण बनवूया. प्लेन राईस पण ते ठेवल्या ना कुकर मध्ये बनव. सारा ना त्याच्यासाठी. जिया काय करता आमचा? जिया बघून ठेवतो आणि तेवढाच करात म्हणजे ते का सर्व माहीत असता खय काय नाही. तांदूळ खय हत गहू खय हत साखर पावडर खय सर्व माहीत असता कारण त्या आवशी बरोबरच किचन रूम मध्ये असता. आणि ह्या पण सांगित मासे बनवचा असला तर काय करूचा लागात. प्रॉन्स साफ करूचा धागो काढूचा सर्व माहीत आहे का कारण त्या किचन मध्ये राहून सर्व बघत असता बरोबर. जिया चॅनल कधी जिया का आमका वेळच देऊ भेटत नाही तर मंडळी लवकरच आम्ही हे करू. जियाचा चॅनलची घोषणा तर केलं पण लवकरच आम्ही व्हिडिओ बनवू शूट करू. आणि हा कांदो मस्तपैकी स्मॅश झालो एकदम शिजलो. आणि आता त्यात टोमॅटो टाकल्या. टोमॅटो ह्याचीच ग्रेव्ही बनणार ना नंतर सुरमईसाठी. तर याच्यात 2 प्रकारची बिर्याणी बनवतात. एक म्हणजे सुरमई फ्राय करून एक बनवतात आणि एक आता आम्ही वेगळी बनवतो. आणि फ्राय केलेल्याचा कसा फ्राय जर आपण केला तर मग त्याचं फ्लेवर त्या ह्याच्यात ग्रेव्हीत उतरत नाही म्हणून मी सांगलं ते फ्राय करून ते नको आपण ग्रेव्हीवाला बनवूया. हां हां सुरमईचा सार लय दिवसाने आम्ही सुरमईचा सार करतो. हे मिक्स करतात ते चमच्याने मिक्स नाही करत ढवळून मिक्स करतात. हां जाडजूड हा मस्तपैकी सार. हे बघा मस्त आहे एकदम. जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही. दीपाली आता आगळ लावून घेतात. फ्राय करूया आणि हे प्रॉन्स पण 4 आहेत ते फ्राय करून टाकूया. ते का पण आगळ लावून टाकतात. म्हणजे हे पण हात 4 दिलेले फ्री मध्ये ते पण फ्राय करून टाकीत दीपाली. 4 5 6 7 मग भरपूर दिले नाही फ्री मध्ये तरी 200 रुपयाची आहेत ती. 100 रुपयाची तरी राहतात. मीठ टाकलं त्याच्यात आणि सारात पण आता मीठ टाकतात. मीठ टाकून झाला आणि आता दीपाली आहे कोकमा टाकतात. तर दीपालीने आता मसाले टाकूक सुरुवात केल्या ना. आणि हो आहे लाल तिखट टाकता. हळद लाल तिखट आणि बिर्याणी मसाला. हां 3 मसाले टाकल्या ना. नाही 2 मसाले आणि हळद. दूध दीपालीने काढून ठेवला नव्हता नारळाचा तर आता ह्याच्यात वतल्या ना. म्हणजे एक फ्लेवर येत. हा एकदम टेक्स्चर याचा 1 नंबर दिसता. तुम्ही बघू शकता. आता असं वाटतं की भारी लागणार बिर्याणी भारी लागणार. बघ ना कसा दिसूकच एवढं भारी वाटतं ना. वा त्या ग्रेव्ही का टेस्ट लागणार येणार. हात पण झालेलो आहे हो बघा. जिया खेळ करतात.
ते काढून टाका आता, गरज नाही त्याचा. हे हां कशा खाऊ. आता ही ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि त्याच्यावर आता मासे सोडणार दीपाली. हे बघा. आणि हे नंतर वाफेवर शिजवणार आम्ही. मासे पण तुकडे मोठे आहेत आमचे. एक मध्ये राहील, मग एक एका जागा करेल उभं ठेवायचं ना. 8 तुकडे आम्ही ठेवलो. आम्ही 4 आहो, मग 4 8 तुकडे. आणि हे आता वाफेवर शिजवणार आम्ही. ते नंतर परतूचे लागतील ना एकदा. तव्यावर फ्राय करून पण तुम्ही टाकू शकता, पण ते कसा ह्याच्यात त्याचा फ्लेवर उतरणार नाही, म्हणून आम्ही ते हे केलं. आणि हे सार पण रेडी झाला. मस्त अगदी स्मेल येतात साराचं. तुकडे पातळ चमचो घातलेच नाही. रोज आम्ही पापलेटाचं सार खातो, यावेळी सुरमईचा सारा. तर आता एक बाजू शिजली आहे आणि आता दीपाली पलटून घेता आणि दुसरी बाजू शिजवून घेता. ह्यांका जास्त वेळ नाही लागत, लगेच शिजतात ते. पातळ तुकडे मस्त अगदी पाणी सुटलं त्यांचा. वरसून पण भाजले दिसतात ते. आणि स्मेल तर एक नंबर येता. आता हे सर्व पलटून घेणार आणि परत 10 मिनिटं ठेवणार मंद आचेवर. ग्रेव्ही ठेवूया म्हणजे फ्लेवर येईल ना. एक बाजू चांगली शिजली आहे, आता पलटवल्या आणि त्याच्यावर आता ग्रेव्ही टाकून ठेवल्या ना, म्हणजे आता हे सर्व बाजून शिजत. आता ताट ठेवल्या ना म्हणजे ते का पाणी पण येत आणि मस्त लागणार पण नाही खाली, त्याच्यामुळे ताटात पाणी ठेवल्या ना दीपाने. तर म्हणजे हे तुम्ही बघू शकता चांगला अगदी पाणी सुटला. तर वर पाणी ठेवल्यामुळे पाणी आता चांगला सुटला. आता ह्या पाण्यात शिजतील ते. आणि आता पाणी काढून टाकलं ना दीपाले, त्यामुळे आता ह्या दोन्ही साईडने मस्तपैकी शिजला. स्मेल पण चांगलं येईल. आता ह्याच्यात भात टाकणार ना. तर आता त्याच्यावर हे दीपालीने भात टाकून घेतलंय ना आणि तव पण ते ठेवलंय ना. इथे पुदिनाचे पत्ते आणू का विसरले मी. फक्त कोथिंबीर येतात. पुदिनाचे पत्ते तुम्ही टाकू शकता. कोणाचा उचलून बघ ना. तर आता दम देवची प्रोसिजर दीपालीने चालू केलाय ना. हा बघा, तोंड बंद करून टाकता, बाहेर येता नाही. हा आज पीठ होता, त्या दिवशी नव्हता. बिर्याणीच्या वेळी नव्हता, आपल्या प्रॉन्स बिर्याणीच्या वेळी नव्हता. दीपालीने पॅक करून टाकल्या ना आता, म्हणजे खाय वाफ बीप खायसून बाहेर येणार नाही. हे गोष्टी मला आवडतात, कारण कसं माती मळते ना मी, त्यामुळे हे चांगला वाटतं मला. मस्त सगळीकडनं पॅक केलं ना. आणि आता तव्यावर ठेवता. चालू आहे ना. खया नाही. हा चालू आहे. बारीक गॅसवर ठेवलाय ना, म्हणजे आरामात सावकाश 15-20 मिनिट, 15 ना मिनिटं, 10 मिनिटं म्हणजे आम्ही आहे मासे फ्राय करेपर्यंत तिथे राहणार. फ्राय करूसाठी मसाला घेतलाय मी. फिश फ्रायचा मालवणी फिश फ्राय मसाला, त्यानंतर बारीक रवा आणि तांदळाचा पीठ. आपण हे सगळं मिक्स करायचा आणि ते लावत. कारण लय जणांका प्रश्न पडलेलो असता आणि विचारत असता तुम्ही फ्राय का काय काय लावत असता. तर फ्रायसाठी हे कोटिंगची तयारी चालू आहे आणि अगोदर आगू लावून ठेवल्या ना. दीपालीने आता फ्राय करून घेतले ना. पण ह्या तुझ्या कोटिंग का पुरात काय, ते छोटे तुकडे नाही मोठे मोठे आहेत ते. तेल काही गेला एका साईड का गेला. हा टाक आता एका साईड का जाता. हा दीपाली पलटी मारता आणि पलटी मारूचा लय मोठा स्किल आहे. दीपाली जागेवर मारल्या ना अगदी पलटी. दीपाली माहेर झाला. तर आता दोन्ही कुठं पलटी मारल्या ना दीपाली, मस्त अगदी चरचरीत भाजता. स्मेल येलो हा एकदम भारी. हे बघू शकता. मासे फ्राय करून झाले, बिर्याणी पण झाली आणि सार पण झालं. सगळं आता बाहेर घेऊया मंडळी. आता भावी येत आणि जिया स्कूल का जायत, त्यामुळे जिया जेव बसला तयारी वगैरे करून. आणि आम्ही हा दरवाजा उघडा ठेवलं. भावी आता येत आणि आहे सर्व दीपालीने आणल्या ना
पहिला काय वाटलं ते का भात आणि ह्या. भात आणि सारातलो तुकडो जिया का आज पापलेटचा तुकडा नाही. पापलेट नाही सुरमईचे तुकडे आहेत जिया तुका पापलेट आठवता आज. तर आता हे माझा ताट वाढता दीपाली. बिर्याणी कधी वाढणार? बिर्याणी उघड मग. ह्या काय आम्ही रोजच खातो. भात आणि सार काढतो सर्व कचरा त्या ह्याच्यात टाकणार. ह्याच्यात टाकलं. तो पटकन पोस्टर निकला हिरो. तर आमचे भावी मॅडम स्कूल मधून इलेले असत. हे बघ वाव म्हणजे तू हे का माहित नव्हतं मला. वाटलेलंच मी लक्षीला बोललेलं की आज घरी नॉनव्हेज असणार. कसं काय वाटलं तुका? कसं तुम्ही घरी होता. आज बुधवार आहे आणि मी घरी आहे. जा हातपाय धुवून ये जा लवकर. तर दीपाली आता बिर्याणी काढता बघा. माश्यात तोडशील नाही तर. हे बघा मस्त अगदी झालेले आहेत. पीस खाया. हा हे बघ पीस आहे. हवीला भेटला. लागले ना अजिबात खाली. नाही जराशी लागली. प्रत्येकाक 2-2 पीस येणार आहेत. लागू कसं होईल? लागल्यावर ती टेस्ट भारी जे कर, येतात. हे बाजूला कर. पहिला आधी जिया का वाढता. आधी जिया मासा खा आणि टेस्ट याच्यात. मासो आहे याच्यात. हा बघा. कशी लागता? म्हणजे ही सुरमईची लागता चांगली. सारातला चांगला लागला काय ते चांगलं लागला हे बिर्याणीतला. बिर्याणीतला? ओके म्हणजे मग मी पण खाते आता म्हणजे. चला रोज सार आणि भात खाते. आज मी सुरुवात करणार सुरमई बिर्याणी पासून. आणि त्याच्या हे बघा. तुकड्यापासून. अरे छोटस तुकडं माका भेटलो. रॉंग आहे हे तू बघा. सगळ्याचे तुकडे मोठे होते. तुटले ते ना. हे बघ जबरदस्त. जिया म्हणला चिकन सारख्या लागता. तो चिकन सारखं नाही करायला. थोडं म्हणजे सुरमईची चव प्लस मसाल्यांची चव एकदम कॉम्बिनेशन भारी लागतं. भावीने बिर्याणीच खाऊ सुरुवात केली पहिली. हिला आता प्रॉन्स पण हात आणि नाही हे? लावले. आता भात खाऊन बघतो. अरे अजून हा तुकडो आहे बघ. असा मग वा नको. मला आणखीन भेटले भेटलं. ग्रेव्ही मध्ये. ग्रेव्ही पण खाते. हा, खातो. मस्त तिखट नाही व्यवस्थित आहे. भावी कशा सुरमई टेस्टी आहे. भावी खाता टेस्टी आहे. भावी सोडला ना अक्षरशः. सर राहिले पण भावी का 2 तुकडे गावले वाटतं फक्त. दोन वा? आता मस्तपैकी सार भात आणि फ्रायचो मासो. सणसणीत कुटा टेस्ट लागता. म्हणजे ह्या सुरमईची पण टेस्ट चांगली आहे. ह्याची पण टेस्ट भारी आहे. तुम्ही घेऊ घेवा. आणि आता सारातली पण टेस्ट बघते समजा. सारात सुरमई फ्रेश होती. फ्रेश होते. पण सर्वात भारी टेस्ट ह्याची लागली बिर्याणीची. 2 नंबर हे 3 नंबर हे. एक सुरमई पण 3 प्रकार. सार पण मस्त लागतात.